मुंबई गोवा रस्त्याची डागडुजी चालू आहे. नवीन रस्तो बांधत नाही, डागडुजी करतात. ती कशी करतात ती बघा. ही बघा गडकरी साहेबांचे लाखो करोडो रुपये कसे वापरतात ते बघा. कसले खडी घालतात. ही परिस्थिती आपल्या मुंबई गोवा हायवेची. हे बघा आमच्याकडे मुंबई गोवा हायवेचं काम असं केलं जातं. अगदी लेवल करता, पाणी भरून काढू द्या याच्यावर, त्याची लेवल करता बघा. लाज कशी वाटणार नाही का काम करताना. काय म्हणून आम्ही याच्यापासून गाडी चालू आहे तुला त्यावर झूम असं करू आहे. ठीक आहे, असं जरा पुढे जा. काय करतात ते दिसत नाही ना. लोकांका थुकपट्टी कशी लावची